गेलो ना असा असा मस्त बरोबर. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो मासे पकडू. तर बघूया उद्या बुधवार आणि आज काय मासे भेटतात काय बघूया. मासे आम्ही मोठ्या माशाची जाळी नाही मारतलो, एक छोटे मासे म्हणजे जे पेडवे वगैरे त्यांची जाळी मारतो. पेडवे किंवा बोईट अशा माशांचीच जाळी मारतलो. तर चला आधी जाळी साफ करून घेऊया आणि मग बघूया किती गावतात आपल्या मासे ते. चला तर मित्रांनो, आम्ही आता ही जाळी साफ करून घेतो आणि आज जाऊचं आपल्या मासे पकडू. तर बघूया आपल्या काय. आम्ही शक्यतो ही एका पेढीये गावतात अशीच जाळी घेतलो, पेढीये किंवा बोईटा. तर बघूया जा आधी जाळी घेतो साफ करून. असे काठी काढ, काठी इगो. तर आता आपली जाळी साफ करून झाली आहे बघा. आणि आम्ही आता निघालो मासे पकडू. जाऊया गावतल्या ती रशी सोड का अशीच बांधा न्यावया. चला आता डायरेक्ट जिथे जातं नदीत तिथेच जाऊया. तिकडे आपले विशाल साळकर उभे आहेत. विशाल साळकर ब्लॉग्स. माडांना पाणी घालतायत. येऊ काय नको म्हणता. तर चला जाऊया मासे पकडू. मॅडम तयार झाले आहेत. आज जरा एलर्जी जोरदार चाळवली आहे, त्यामुळे बघूया काय होतं आता. तर मित्रांनो, आम्ही आता ह्या जागेत जाळा मारतो. तर चला आधी जाळा मारून घेऊया. ह्या एक जाळा आणि अजून एका, अशी दोनच जाळी मारून घ्यायची आणि बघूया आपल्या काय भेटतं. आता उद्याची निस्त्याकाची सोय होई बरोबर. ताज्या ताजे गावले ते का नाही, पेढीच जास्त करून गावतो ते का. पण बघूया चला. चलो. अरे बापरे, चलो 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 चलो. हे काय केलं वरती कसं गेलं. थांब काहीतरी चुकला. चला आता घेतो मारून जाळी मस्तपैकी. सृष्टी जाळ टाकता आणि मी एका हातीन मोबाईल पकडलाय आणि एका हातीन होडी हलवतोय. जाळं आम्ही असं टाकतो. चला आधी सरळ टाकून घेतोय, नाहीतर सरळ पडताला नाही. एका हातीन हलव गावना नाही होडी. तर मित्रांनो, हे एक जाळं आम्ही मारलं आहे बघा पूर्ण नदी आरपार. आणि आता ह्या दुसरा मारतलं आहे. चला दुसरा बघूया, काहीतरी दुसरीकडे मारूया. आणि साधारण काळोख पडा गेलो की आपल्या ही जाळी उचलूची येते बघा. मासे ते फिरतात. बघूया काय भेटतं आपल्याक. मग मित्रांनो, एक जाळा आम्ही हे बघा दुसरा हय मारलो. ते जरा मासे ह्या करी होते म्हणून दाखवलंय नाही. तर बघूया आपल्या काय गावतं काय ह्या जाळ्यात. हे बघा पूर्ण ह्या जागेत मारून ठेवलं आहे. आता काळोख पडलो काय बघूया काय आपल्या गावता काय. तर हे मासे भरपूर असतात, पण ते दगड जास्त असल्यामुळे ते दगडात जाऊन लपतात. बघूया आता. चला तर आपली ओपनिंग झाली आहे बघा. पहिलाच बोईट आपल्याला भेटला. हे बघा मस्त बता पुढे आहे काय तर तो. इथे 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 उचल बघूया. उचल वर उचल. असला तर खाली असताला. नाही ना, नाही नाही गेला गेला. तर आपल्या ओपनिंग झाली आहे. तर थोडं वेळ थांबतोय, बघूया. मित्रांनो, मासे तर दिसतात, पण ते आता आमच्या नशिबात असले तर झाडात अडकतील. हवं थई एकटा अडकला बॉईट. आपल्या की एक बॉईट गावला आणि ह्या आता दुसरा. आणि आता अजून थांबतलो बरंच वेळ. जाग्यापासून बाजूक जातलो. नाही तर काढ बरं घे. मस्त की बॉईट गावला, ताजा ताजा फडफडीत. सारखे काढा नाही तर फसे. दाखव तसं नको धरू.
दाखव. पहिलाच आपल्याक हे दुसरा बॉईट ना आपल्याक 2 बॉयटा गावली आपल्याक. चला तर मित्रांनो 2 बॉयटा गावली आहेत आमकां मारल्या आणि थंय अजून एक सृष्टीक खंय दिसता म्हणता बघूया. नजर बाईची लय बारीक असता होते बघा. होय नाही ना हे बुडालो आता. उचल बघूया माग. नाही पाठीमागे काही गायबच झालं. तकडे नाही ह्या बाजू ह्या बाजून घे ओढून. ह्या बाजून ओढ ओढ पण ह्या साईडला आहे. ह्या बाय बघ बॉयटच. ए वा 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 3 बॉयटा गाडी तर उडान जातात. मस्त अगो एकदम पण लहान नाही तसा ना. अडकलो आता फाडून काढू झालो गो. दगडाक अडकलो सगळीकडे धोंडे सगळीकडेच अडकलो. ते बघ पेडी येते बारीक पेड ते कसे खतखततात थंय. घे लवकर घे जाताला. शिवा पडणार असतात. आदान तरी अडकलेली होती वायच. मोठा ना वाईटच आहे ना. 4था बॉईट गावला आपल्याक. मस्त झाला काम. म्हणजे मारलेला तो काहीतरी उपयोग झालो. अजून आपल्याक ते माग उचलूच जातो. पहिलं मारलं होतं टाक खाली. काहीतरी ना वडता बघा हे भेंडाकडे. हे हे हळूहळू घ्या पटापट. घे वर. हां अरे वा युनिर वशी. किंवा पुढे एक पेड पण आहे. हा बघ मस्त देखो मस्त मग लागता मस्त. हो पुढे आमचा निस्त्याक झाला एकदाचा मारा. ती पुढे एक पेड अडकली. असे पेडी असतं ते काहीतरी अडकला तर पाणी हलतात आहे. काढया कशाक सोमते नाहीतर कुर्ले शिल्लक ठेवतले नाही काय आपल्यासाठी. पेडत ती ना काढ तू. ती पुढे अडकली काढीत राहू काय गावत आता. पेडत ती पेडती काय डायन पेडत. सोड सोड हातीतले सोड. हातीत धरू नको राव पुढे जाऊचा. ती पेडत ती. घे पेढी आहे पुढे अडकले आहेत बाय. आता पेढी असे काढूकच गावाचे नाही. एकदमच काढून दाखवायचे लागतील वाटतं. येते बघ पुढे किती अडकले. तर मित्रांनो आता पेढी अडकले आहेत. मला वाटतं आता काढूक आम्ही कंटाळतलं वाटतं. दिसली ती बॉयटा ना. ह्या बॉयटा आपला कामच झाला मस्तच ना. तोंडापासूनच काढायचा. पुढे या काहीतरी अडकला ते भेंड आलता. तसंच वर तोंडापासून तरच येतात. बऱ्यापैकी काळोख पडलो. मग वाटतं आता तरी नाही मग तसं तरी 8-8:30 वाजत इथे. आणि मी आपा होईलो माग मारलो ना पहिलो. त्याच्यात पहिली बॉयटा गावली. तो माग मी उचलतोय. मी आता एकटोच उचलतलं आणि सृष्टी कॅमेरा पकडीत. आणि ती बॅटरी दाखव अशी मोठी बघा खाली दिसणार नाही मला काय. आमच्याकडे मोठी बॅटरी आहे ती. चला तर आता जाऊया बघूया. आपल्याक पहिलेच एवढे मासे भेटले दाखवते. 1 मिनिट. तर गुटली उडवा. हे त्यात पहिलेच मारल्या इतके मासे भेटले आहेत. तर अजून बघूया आपल्याला काय भेटतात ते. ओके चल.
आणि आपण आणलो बारक्या मासे यो मासे बारीक मासे सगळे बारीक आहे. तर चला करूया सुरुवात. सुरू टॉप पहिला पाणी काय मच्छर काप काय मच्छर ना तेव्हा मासे बघ बघतात पण मासे जाळ्यात काय येतात तिथे झाडात काया कापते का टाळ्या जातात. कापी चव मस्त होता. काढत कंटाळा जायचा. दिसली. पेडच आहे बघ. बारीक पेड त्याचा मिस्टेक झाला बाबा. बारीक पेड लागता बघलं ना कसली खतरनाक. बारीक काप बाहेर का नको अशी करतोच खरी. डोक्या काठी बोलतात काढताना. चिंगूळ एकच गावली. बाहेर जाऊ भारी चिंगूळ आहे बघ. थांब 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 पळा नको. टायगर गावलो एक. लागत हातात बरोबर कच गावलो. टायगर गावलो आपल्या केक बघ. टायगर बाबूची सोय झाली. बाबून म्हटलेलं ना टायगर हा नाग आपला त्याच्यात टाकून ठेवते डायरेक्ट पिशी येत. बघा एक चिंगूळ गावली आपल्या. हो ते हे कसं झाला बघा. होय काय नाही जाऊ द्या. चिंगळा कॅमेरामॅन भी आले बघ. चिंगूळ एक मासो आमचो खाल्यान तिनं उरले जाळ्या खाल्यान त्या खाल्या आणि मास चिंगूळ खैतरी गावता. बघूया. दुसरी बरी आहे बरी आहे. चार होत. चार झाला चिंगळ्याचाच चाल होता. वा तीन गावले रांगेत. काय पेड उरली पण हा खाली. केंड बघ केंड. तो बघा वळवळता कसं. केंड वळवळचं दाखवशील आणि मोबाईल डायरेक्ट केंड असत खाली. तो वळवळता बघा कसं जाग बघता. का आता आपटा धरून परत येता नाही. कुठले आणि बारकी बारकी तरी वाटता उद्या कोण तरी मी आहे ना गो. टाईटली गोवा बरोबर. ना तर आपल्याला 2 टायगर गावले. दिसलं होय. बाहेर पडावे टाकूकच नको. बाहेर जातो चिंगूळ आहे.
चिंगूळ काढतले मानाने बरे पहिले मोडतंय उर्जनमध्ये माका वाटतं माझ्या हातीची आज भाजी भाजी होत्या दिवशी वाटतं एक टायगर लहान आहे बाई चिंगुळ परत एक टायगर गावला बा होय बाबू त्याने बात होते वाटतात सांगानं चिल्ललो लागलो असतो आता कसले माल ते कूस बरं ती आणि किती अडकतं काय वाईट चिंगुळ चिंगळ जातली उडता हो परत आवतात येते तिरबर पाटलाय बैठानच तगर पटवल्यान वाटतं तिरबर पटवल्यानंतर वाईट तर काय काप का पेड पेड आणि काप मिक्स चिंगुळ गावली आणि टायगर गावलं आता ते काढा लहान लय लहान चिंगुळ टाच करून मारता बरोबर सूर्यासारखं टोपतलो बरं सर कमांडा मोडला पेढी काढी सर फाटलो फाटलो माग फाटलो धोंडे होत ना येणार नाही तर काय येणार नाही अडकलो वाटतं सारख्या बघा उडतले जोरात सारख्या म्हणजे माकाव टाकतात आणि त्या मोबाईल होतात नाही इतकं खळ टाकलो दगडत ना खाली दोघांनी वडिया एका साईडचं हाताने येतो रे तू वाटल्याला तर डॉक्टर तुका सांगलेलं ना आधीच रे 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 आटून काढूच यायला वाटतं कापूचच लागतो कापू नको हे धुवा जातो खेका अडकलो पण ओढून काढूच लागलं बघा धोंड्यात टाकलं
तर मित्रांनो आमचं माग आता फाडून काढू होयो कापून काय टाकलं धोंड्यात. कसलं मोडा काय करायचं पर्याय नाही आता कापल्याशिवाय. नवीन वाघ पकड गेलो किलो नाही ठेका टाकला पडश्यात तसे कापते आता पर्याय नाही. एवढं कापतलास छी या आणि मध्येच कशा घेता. ते फाडूचं लागलं बघलं कापून काढूचो लागलो. चिंगळे होय टायगर होय टायगर होईल चटणी अजून ते म्हाका वाटता खाली टाकतलास म्हाका गदा गदा तेवढं फाडचं लागलं बघ. हयसून सगळो माग पाडतो. एवढं मित्रांनो फाडून काढतो लागलो आमकं आता ते गाठ मारून ठेवतोय काय कापलं येतो. मासे गावले एवढे आणि माग चांगलंच व्हिडिओ केलं. कमाला दुखला गो आईला काय किती कापूचं लागलं का. फुकट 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 गेलो रे माग माझं फुकट गेलो. किती फाडूचं लागलो. आता अडकलो नाही ना पुढे आणि मधीच धोंडे आहेत ना तर त्याच्यामुळे अडकता आता. मित्रांनो आपलं एक माग आता संपतो बाजूने संपता टायगर. हात टाक लागत तो एक माग आता संपत येतो. अजून एक कुतलूचो हा बरोबर होय. त्याच्यात बघूया एकात आपल्या एवढे मासे गावले बघ. खातो बघूया काय उजेड घालता व्हायच बघ शेवटचं. माग आधी माझं नवीन कापूचो लागला जाळा किती फाटला आता पाडूनच काढूचा लागला. अनेक वाव फाटला गावले अरे काय रे लागतात त्याची टोका. हो अगदीच नाराज नाही जाऊ त्यांना बरे गावले नुसते का कोणी येईल जरा 10 लोकांचा नुसते आता आपलं माग संपलो संपता होतो बघ शेवट केलं.
पेड फिरता. अडकली वाटतं. इकडे बॅटरी दाखव. मस्त बॅटरी तापली ती. तर मित्रांनो आपलं एक माग उचलून झालो आणि आपल्या एवढे मासे दाखव बघावलेले. तर मित्रांनो आता आपलं दुसरं माग उचलूया. बाहेर जाऊया. आपल्या पहिल्या मागात हे बघा एवढे मासे गावलेत आणि 4-5 टायगर गावले. टायगर केले मोठे नाहीत, मासे बरे गावले आपले. तो माग उचलूया. ह्याच्यात काय गावता. आकडे घ्या अशी. कुर्ला चेर मोठं मासं गावले बघा. चेर काटेरी. कुठली ती का खाऊ केली ऐकलं चेरी. बरं कुर्ली भर पडतात बघ. वाचलेट येतात त्या चेरीची भाजी करणार असते बारकी. चेरी पिशी येत नाही गावात नुसत्या घेता म्हणून नुसत्या सगळ्याच नुसत्या करूया काय. मळकीला आहे मळकी एक चिंगूळ गावली का. खूप मोठं होतं वाटतं. बघूया माशावर ओळलं म्हणा. मासे ह्याच्यात काय तसे दिसतात दिसणार नाही. जाळा आधी पडला नाही व्यवस्थित पडला नाही ना. अडकत पडला. चिखल मळती आहे ना खूप. खाली मासो आहे बघा. बोडा आहे तो. केव्हा ते का ताजो बोडा टेस्टी मासो एकदम. आपल्याला लागताना फ्राय करून भारी. थांबा इकडे बॅटरी इकडे असं गुंडा असं हे करा. लागतात मासे.
पिऊ सोडव होतो काय येणार असतो साईड सोडत ठेवलं तर 12 वाजते. नाही होतं लय बघा पण असं वायच फिरवतंच कसं आता काय खाल्लं पेट खाल्लं ना कुठलं काय गो माती काय कुरली काय खाल्ले बॉयट खाल्ले नाही बघ. होय हो ती कुरलीने बॉयटा थैली देऊन ते 3 कॅमेऱ्यान खाल्ले बारीक कुर्ली गेलो ना असा असा मस्तचा खतरनाक मोठो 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 बढिया पीस असं ताजं ताजंच गाव होय नाही तर सकाळी गावून ते खराब होतात. कारण कसलो गावलो आणि एकदम ताजं फडफडीत हा मस्त मस्त खतरनाक ना. भारी मासे गावली भारी भारी. तू किती येत एक काढू कंटाळ काय मोठे मोठे तिका काढू कंटाळा काय नाही कण्यार काटो असता कंटाळा बोडाय असे 10 गाव खोले होते. आता काय मोठं बोड आहे लाकूड वेळ गावली काय लागला मिळत ना ते लागतं कुर्ली ओहो मस्तचा सही सही भारी जा काम 25 आणि कुठल्याक मोडतंय नाही माका खाय बारके कुर्लेला यायचं कुठल्याने मोठे बोडा आहे मस्त 2 गावल्या आलो उद्या फ्राय मस्त की करायची. तुझ्या मनात असतं मला खूप होय ना मनात म्हटलंच रे खाऊचा नसता 4 पैसे येतील ते नाही काय म्हणतात 4 पैसे येतील त्याचा नाही नुसतं खाऊचा बघा इतके खातालास की का पण म्हटलं की ना हिसाब घालून झालं 100 रुपयानं ये हे दाखव बॅटरी खाली नको दाखव मस्त पैकी मोठो वडाव खतरनाक खतरनाक बरं बरं बोड आहे दाखव आता बॅटरी मारून तिथे बोर्ड आहे बुद्धी बुद्धी असं तर मागं जाऊ बंद कर थोडं बंद कर तर मित्रांनो आपलं आता दुसरं पण जाळा उचलून झाला आणि आपल्या गावात जावता घरा घ्यायच्यात कुर्ले गावतात आणि मासे मस्त गावले आपल्या मोठे 2-3 अजून थोडासा रावला जागा तिथपर्यंत एकच टायगर याच्यात गावला मासू आहे एक मोठो लवकर घेतलास तर काही जावतो ना खतरनाक खतरनाक मस्तचा मोठो यार मित्रांनो आज दिवस चांगलं होतो वाटता मी लकी होते वाटता दोन मासे टायगर आपल्या एकच गावतो ना याच्यात तसे काय ते लय नाही गावले 4-5 गाव मासे तरी पण त्याच्यापेक्षा मोठा बॅटरी वर दाखव तर दिसतं मासो दिसता
आणि किती दिवसापर्यंत तर नाही ग बा काम 25च झालं. तर त्याच्यापेक्षा मोठे आहेत. हो, त्याच्यापेक्षा मोठं जाऊ दे तो. शेवट गोड झालं. मासे गावले एकदम खूप दिवसांनी गेलो माश्याक. खूप म्हणजे खूप दिवसांनी गेलो ना तसे. महिन्यानंतर येलो. आणि काय मस्त मासे गावले म्हणजे ह्या सीझनातले पहिल्यांदाच आपले एवढे मासे गावले. पहिल्यांदाच ते पण थांबलो म्हणून हे बोडाय आपल्याला चांगले गावले. हा दुसऱ्या दिवशी खराब. दुसऱ्या दिवशी ठेवतो तर ठणठण. पाणी बघ किती घाण जा हे बघ चलच ना. आता काय कर हे मासे सगळे भरतय पिशवीत भर. मासे मग घराकडे जाऊन एकदम दाखवूया. माझ्याकडे देते बॅटरी. तर हे बघा एवढे मासे गावले. दाखव बोडाय दाखव. कसलं हवं सणसणीत ना. मोठो होतो हां तो आधी टाकला. मस्त होतं ना. फोटो नाही काढला आपण. तर आपल्याक ते बघा एवढे मासे गावले. मस्त 2 जाळ्यात आपल्याक एवढे मासे गावले ना. आणि कुर्ले गावले आणि थोडेसे टायगर गावले. टायगर क्वचित गावले पण ते लहानच. पण कुर्ले बिर्ले मस्त गावले आपल्याक ना. मासे पण मस्त गावले बघा. कुर्ले आणि ते मिक्स 4-5 टायगर. ते मग घराकडे जाऊन तुमका दाखवते किती आहेत ते. ओके चला तर जाऊया. आता वाजले साधारण 10:30 वाजत इले ना. 10:30 पावणे 11. चल. खातीत काय बोलले नाही ना. नाही खायचे. सृष्टी भरून घेता भर तू. मित्रांनो आम्ही आता येलो तडीवर. हे बघा इथे होडी लावलो. आपली होडी तिकडे आहे. हे 2 होडी याकडे आहेत. आणि आता चाललो घरात. आता वाजत इले नाही म्हटलंच तरी 11 वाजत इले. 11 आहे ते. हो 11 वाजले. तर चला आता ह्याच्यानंतर जाऊन जेवचा बिवचा घरी दाखवते तुमका किती मासे गावले ते. मित्रांनो फायनली आम्ही घरात गेलो आणि आपल्यात एवढे मासे गावले. कुठली जाता बघ बाहेर. एवढे आपल्याक मासे गावले. बोडाय गावलेले. हे टायगर बारके बारके आणि पेडी आणि कुर्ले बरे गावले ना. बघू बरे आहेत ना. खायचा ना. ती कुर्ली घे माझ्या पायाखालची. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. आणि टायगर खाऊ घ्यावा.